एप्रिल प्रति झालेला काय की काय की चोस्ता भी झाला कोणी पुन्हा चौथी लागते पुढे जंगल रस्त्याची मदत करण्याची सवय किती सुंदर पाणी येतं हे सुंदर पाणी नसतं तिथं आईचा विचार होती हे हठात पंधरा चाळीस राहायचं आहे काय की बाजार रुपये मला करते तू मात खावली की काय तू पाणी असतं ना काय गुहाची गाडायचो आता तर म्हणून त्याचा सतर्क असतो ना काय पचारी गेली बसणं केलं होते उत्तर ते समाकून प्रतीक्षा करी नाही त्यांना कारण झाले श्रमणपूर्वक प्रतीक्षा करी मी प्रतीक्षापूर्वक श्रमण करी देव देव महादेव तुम्हारा मंगल करो तुम्हारा मंगल आजो आनंद मोदी ने हमें स्पर्श प्रकृति अनिच्छा होती है राम ये और परिसर होती है राम ऐसा इधर का रंग कोई का की निकाली क्या सी तो पाऊंगा मुझे जाने की लंका का दूर तो बोल लो ये वैल्यू एकाची ने हां ये बड़ी ठीक है छोटी लगे पापा ने अपन इधर आती है का की आती है तो है ना तुम्हें आती कोबर विचार काई की आती हो तो गंडो का औरने अपन इधर आती है सारे तुम्हें जान बात समझ आना तो और आज बार चार आउजो सारे सुना तो मूर्ख होती जा तो मैं की ना जाना आसी बताना और रुचि के ऊपर ताना क्या बना तो जाते वंश बुरी गला मेरा मकाले निधाना